बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सावंतवाडी नगर परिषदेच्या भर बाजारपेठ असणाऱ्या स्वच्छतागृहाचा पोलखोल नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी केलाय. भर बाजारात असणाऱ्या प्रसाधन गृहाशेजारील दारूच्या बाटल्यांसह शौचालय केल्याचा धक्कादायक प्रकार त्यांनी उघडकीस आणलाय. आरोग्य निरीक्षक विनोद सावंत त्यांना बोलवून घेत स्वच्छतागृहात चांगली सेवा देण्यासह असुविधांवर तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना सूर्याजी यांनी केल्या. बंद मच्छर डास लासांची सगळे हे दोन बंद आहे. ये भी बंद है. बस ये चालू है. पैसा ना निकलना उसका लगने नहीं आ रहा. नल का कब बिठाएंगे वो? वो क्या देर रात में क्यों है? कब बिठाएंगे वो? आप शाम तक. बाहर बाहर कभी घाण बघ बाहेर इच्छा करून ठेवले मनुष्य. भर बाजारातील ही मुतारी आहे. भर बाजारातील आणि सगळे विक्रेते, भाजी विक्रेते यांच्यासाठी केलेला आहे. पर्यटकांसाठी सुद्धा केलेला एक प्रकारचं एक चांगलं हे होतं. पण त्याची परिस्थिती बघा काय आहे ती. सगळी घाण बघा. आरोग्याची झालेली दुर्दशा आहे पूर्णपणे. परिस्थिती बघा भर वस्तीमध्ये, भर बाजारामध्ये आहे. अशाने कसं नागरिकांचं आरोग्य सुधारेल आणि चांगलं राहील. सगळ्या दारूच्या बाटल्यांचा खर्च आहे पूर्णपणे. असं ना कसं मनुष्याची आरोग्याची हे होईल. पूर्णपणे भर बाजारामध्ये ही परिस्थिती आहे. हॅलो, देव्या सूर्याजी बोलतोय. काय असा जरा आहे आपल्या पडव्याचा टायरवाला बघा त्याच्या बाजू. सगळ्या कचऱ्याचं साम्राज्य आहे पूर्णपणे. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आहे आणि पूर्णपणे आरोग्य प्रशासनावर माझा एक रोष आहे. असं जर भरवस्तीमध्ये जर ही परिस्थिती असेल तर संपूर्ण सावंतवाडी शहराचं आरोग्य कसं चांगलं राहील. पूर्णपणे धोकादायक आहे आरोग्यासाठी. तर प्रशासनाने याच्यावर तातडीने कारवाई करावी अशी माझी त्यांच्याकडे मागणी आहे. मी आता आरोग्याचे जे आपले मेन अधिकारी आहेत विनोद सावंत त्यांना बोलवून घेतलेलं आहे. तातडीने याच्यावर पूर्णपणे त्यांनी कारवाई केली पाहिजे. सगळा लिकेज आहे पूर्णपणे पाण्याचा, पाईपाचा पूर्णपणे. बरं बाजाराची एक परिस्थिती आहे. या ठिकाणी स्ट्रीट लाईट होती ती सुद्धा नाही आहे. तर त्या ठिकाणी काळोखाचा फायदा घेऊन या ठिकाणी अनैतिक प्रकार जे केले जातात तर त्यासाठी या ठिकाणी स्ट्रीट लाईट पण लावणे गरजेचं आहे. या ठिकाणी बघा अशी कचऱ्याची पूर्ण साम्राज्य पसरलेलं आहे. हा कायदा बघा भर बाजारात आणि इतर आपल्याकडे वॉशरूम्स नाही. तर पर्यटकांनी पूर्णपणे हानी होते नाही. आणि भर बाजारातलं हे वॉशरूम आहे सगळे वापरतात. हे काय परिस्थिती वर पण जाऊन बघा भर बाजारातला होता ना आणि काळो होता. हे कोण आहे रे इथं? कुठे मामा हे कुठे बाबा? गावाकडे गेले. आणि कोण कोण आहे घरात?
ते साफ करून घ्यायचं दुपारपर्यंत आरोग्याच्या येणार. दृष्टीने पूर्णपणे या धोकादायक आहे. समाधान आहे, लगेच जरा करून घ्यायचं ठेवा तुम्ही साफ करून. हा? दुपार लावेल. या ठिकाणी भरवस्तीमधलं एक आपलं इकडची हे पूर्णपणे मुतारी आहे आणि या ठिकाणी भाजी विक्रेते आणि अन्य जे छोटे मोठे विक्रेते आहेत ते ह्याचा वापर करतात. तर या ठिकाणी पूर्णपणे अस्वच्छता होती आणि पूर्णपणे आरोग्याच्या दृष्टीने एक धोकादायक असं बनलेलं होतं. तर आपल्या नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत आरोग्याचे विनोद सावंत यांना बोलून या ठिकाणी इकडची जी काय ती सत्य परिस्थिती दाखवलेली आहे. तातडीने त्याच्यावरती निर्णय घेतील आणि ताबडतोब कार्यवाही करतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे.